हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे आपलं मन शांत कसं ठेवायचं। कठीण काळात मनाला शांत ठेवण्यासाठी कोणते कोणते मार्ग आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत। मनावरती ताबा कसा मिळवायचा। आयुष्य जगत असताना खूप सारे संकटे येतात, आनंदाचे दिवस येतात, पण संकट आल्यानंतर काही माणसं खचून जातात तर काही त्याला सामोरे जातात। तर जी खचून जाणारी आहे तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ असणार आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये 2-3 रेसिपीसुद्धा मी तुम्हाला शेअर केले। छोट्या छोट्या रेसिपी आहेत, सोप्या आहे, तर त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता। तर चला वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। कठीण काळात मनाला शांत ठेवण्याचे मार्ग आता आपण पाहतोय। जेव्हा आपल्या आयुष्यात वाईट काळ येतो तेव्हा आपले मन अत्यंत अशांत होते। काय करावे, कुठे जावे काही सुचत नाही। मग अशा वेळेस अशा व्यक्तीबरोबर बोला ज्याच्यावर तुमचा 100% विश्वास आहे। प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशा काही व्यक्ती असतातच ज्या खूप खास असतात। आपला त्या व्यक्तीवरती 100% विश्वास असतो की ही व्यक्ती नेहमी माझी साथ देईल, माझ्या भावनांचा विचार करेल। वाईट काळात अशा व्यक्तीबरोबर जाऊन नक्की बोला आणि ही अपेक्षा करू नका की ती व्यक्ती समस्या सोडवेल। फक्त त्यांच्यासमोर आपले मन मोकळे करा। जेव्हा आपल्या आयुष्यात वाईट काळ येतो तेव्हा आपल्या मनात एकच विचार सतत येतो की मी एकटा आहे आणि त्यामुळे मग आपल्या मनामध्ये असुरक्षितता निर्माण होते। पण जेव्हा आपण आपल्या मनातलं त्या विश्वासू व्यक्तीला सांगतो त्यावेळेस आपलं मन शांत होते। आपल्या मनाला एक भक्कम आधार मिळतो की आपल्या पाठीशी कोणीतरी उभं आहे। या विचाराने मनातील नकारात्मकता कमी होते। दुसरी गोष्ट म्हणजे संयम। आता परिस्थिती तुमची कशीही असू द्या पण संयम सोडला नाही पाहिजे। असं केल्यास अर्धी लढाई न लढताच आपण जिंकली जातो। तसेच कोणतंही काम सावधगिरीने करायला पाहिजे। संकटाच्या वेळी सावधगिरी बाळगणे अत्यंत आवश्यक आहे, कारण संकटाच्या वेळी माणसाला मर्यादित संधी असतात आणि आव्हाने मोठी असतात। अशा वेळी थोडीशी चूक मोठी हानी होऊ शकते। तसेच आपल्याला सवय असते एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याची, तर एकाच वेळी अनेक गोष्टी केल्याने कोणतेही कामं नीट होत नाहीत। एक काम पूर्ण झालं की मग दुसरं काम हाती घ्या। कठीण प्रसंगी हा नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे। तसेच ही वेळसुद्धा निघून जाईल हा विचारसुद्धा करा। एक गोष्ट नेहमी मनामध्ये कोरून ठेवली पाहिजे की या जगात सर्व काही तात्पुरते आहे, म्हणजेच आपले शरीरसुद्धा। आपल्या आयुष्यात कितीही वाईट वेळ येऊ द्या, संकटे समस्या कितीही येऊ द्या, ती काही कायमस्वरूपी राहत नाहीत। जसजसा वेळ जातो तसतसं सगळं सुरळीत होत जातं। तुम्हीच विचार करा की 5-10 वर्षापूर्वी आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या होत्या त्या आज आहेत का? जवळपास सर्वच लोकांचे उत्तर नाही म्हणून असेल, कारण वेळ ही सर्व काही भरून काढते। त्यामुळे आपल्या आयुष्यात कितीही वाईट काळ येऊ द्या असू द्या, स्वतःला समजावून सांगा की ही वेळसुद्धा निघून जाईल। तसेच ज्या गोष्टीवर आपलं नियंत्रण नाही त्या गोष्टीचा जास्त विचार करू नका। अनेक वेळी आपले मन अशांत होण्याचे कारण हे असते की आपण त्या गोष्टीचा जास्त विचार करतो ज्या आपल्या नियंत्रणाच्या बाहेर असतात। आता पुढची गोष्ट जी सांगणार आहे तर ती खूप महत्त्वाची आहे। अगदी सगळ्यांच्या मनामध्ये येणारा हा प्रश्न आहे की आजकाल आपण स्वतःचं सोडून लोक काय म्हणतील याचा विचार जास्त करत असतो आणि त्याचंच आपण जास्त टेन्शन घेत असतो। या जगात कोणाकडे एवढा वेळ नाही की ते तुमचा विचार करत बसतील। प्रत्येकाला आपल्या समस्या टेन्शन आहेत, पण निष्कारण लोक काय म्हणतील हा विचार करून आपण आपले मन अशांत करत असतो। त्यामुळे लोकांचा विचार करणं आधी बंद केलं पाहिजे की ते काय बोलतील, काय विचार करतील हे आधी बंद करा। आपोआप आपलं मन शांत होईल। तसेच ज्या वेळेस आपल्यावरती वाईट परिस्थिती येते, वाईट आपला काळ असतो, त्यावेळेस आपण सकारात्मक विचार न करता नकारात्मक विचार जास्त करतो। त्याच्यामध्ये आपली शक्ती आपण वाया घालवतो। आपल्याला भीती असते की त्या कठीण प्रसंगाचे वाईट परिणाम काय होतील। त्या विचारामुळे आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते आणि आपलं चित्त थाऱ्यावरती राहत नाही।
या क्षणी आपण हा विचार केला पाहिजे की या परिस्थितीसमोर आपण जिंकलो तर त्याचे किती सुंदर परिणाम दिसून येतील। हा सकारात्मक विचार आपल्या मनात आशा निर्माण करतो आणि आपले मन दृढ बनवतो। तसेच पुढची गोष्ट म्हणजे जबाबदारी घेण्याची सवय लावली पाहिजे। जर एखादे काम करण्यासाठी आपली निवड केली असेल तर कठीण प्रसंगी त्याचे अपयश इतरांवरती फोडू नका। एक लक्षात ठेवा की इतरांच्या चुका पुढे केल्याने ते लोक पुढल्या वेळेस आपल्या पाठीशी उभे राहणार नाहीत। जर जबाबदारी आपली असेल तर ती स्वीकारली पाहिजे, म्हणजे त्या कठीण प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी आपले सहकारी आपल्याला मदत करतील। कठीण प्रसंगी मन एकाग्र राखण्यासाठी इतरांचा पाठिंबा भरपूर गरजेचा असतो। तो नसेल तर आपण गोंधळून जातो आणि सारं काही विस्कटून बसते। तसेच माणसाने नेहमी पैशाची बचत केली पाहिजे। जर आपल्याकडे पैशाचे चांगले व्यवस्थापन असेल तर आपण सर्वात मोठ्या संकटातून बाहेर पडण्यात यशस्वी होऊ शकतो। खरं तर संकटाच्या काळात खरा सोबती आपला पैसाच असतो। संकटाच्या वेळी ज्या व्यक्तीकडे पैशाची कमतरता असते त्याच्यासाठी संकटावर मात करणं खूप कठीण होऊन जाते। म्हणून पैशाची बचत करणं भरपूर गरजेचं आहे। ही एक चांगली सवय आपण लावली पाहिजे। वेळ ही कधी कुणावरती सांगून येत नाही। जर आपल्याकडे पुरेसे पैसे असतील तर ऐन वेळेला आपण ते पैसे पुढे करू शकतो। तसेच एक महत्त्वाची गोष्ट आणि शेवटची गोष्ट मी तुम्हाला सांगते, 2 मिनिट रूलचा वापर करा। म्हणजे जेव्हा कधीही एखादा कठीण प्रसंग आपल्यावरती उभा राहतो तेव्हा 2 मिनटं शांत चित्तेने विचार करा आणि ती गोष्ट केल्याने आणि न केल्याने काय परिणाम होतील याची कल्पना करा। म्हणजे तुमच्यासमोर 2 पर्याय निर्माण होतील। आता काही सेकंद डोळे बंद करा आणि आपलं मन जे काही सांगत आहे त्याचाच आधार घेऊन परिस्थितीशी 2 हात पुढे करून चाला। तसेच आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगेल की संकटाच्या वेळी आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेणं हे आपलं पहिलं कर्तव्य असलं पाहिजे। कुटुंबातील सदस्यांना आधार देणं भरपूर गरजेचं आहे। तर ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा। आणखी एक की कठीण प्रसंगात आपण सामान्यतः आपले ध्येय विसरून जातो। आपण ही गोष्ट नेमकी का करत आहोत याबद्दल आपल्या मनात शंका निर्माण होते। एकदा का आपण ध्येयापासून भटकत गेलो की मन आपलं एकाग्र होत नाही, निर्णय घ्यायला अडचणी निर्माण होतात। म्हणून सर्वप्रथम मनाला विचारा की आपले ध्येय काय आहे आणि आपल्या मनानुसार चाला। तर हे सर्व नियम होते आपल्यावरती येणाऱ्या संकटावरती मात करण्यासाठी, मन एकाग्र करण्यासाठी, आपलं मन शांत करण्यासाठी। हे नियम जर आपण पाळले तर आपण नक्कीच येणाऱ्या संकटावरती मात करू शकतो आणि नेहमी आनंदी पॉझिटिव्ह राहू शकतो। आपल्या सर्वांनाच सुख आणि शांती हवी असते, कारण की आपल्या जीवनात खरोखरच सुख आणि शांतीही नसते। आपण सर्वच वेळोवेळी द्वेष, क्रोध, भय, ईर्ष्या इत्यादी कारणामुळे दुःखी होत असतो आणि जेव्हा आपण दुःखी होतो तर ते आपल्यापुरतेच मर्यादित ठेवत नाही तर ते दुःख दुसऱ्यांना देखील वाटतो। जेव्हा कुणी व्यक्ती दुःखी होते तेव्हा आसपासचे वातावरण देखील अप्रसन्न बनते आणि त्या व्यक्तीच्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तीवर देखील परिणाम होतो। तर खरोखर हा जीवन जगण्याचा योग्य मार्ग आहे का? तर नाही। आपण स्वतःही शांतपणे जीवन जगणे आणि दुसऱ्यासाठीही शांततेची निर्मिती करणे भरपूर गरजेचे आहे। शेवटी आपण एक सामाजिक व्यक्ती आहोत, सामाजिक प्राणी आहोत। आपल्याला समाजात राहावे लागते आणि समाजातल्या अन्य व्यक्तींबरोबर परस्पर संबंध ठेवावे लागतात। अशा स्थितीत आपण शांतपूर्वक जीवन कसे जगू शकतो? तसेच आपल्या आसपासचे वातावरण, आपल्या बाजूचे वातावरण ते सुद्धा आपल्याला शांत ठेवायचे आहे, जेणेकरून समाजातले अन्य लोकही सुखी आणि शांत जीवन जगू शकतील। हा सुद्धा विचार आपण केला पाहिजे। काही अशी सुद्धा लोक असतात की फक्त स्वतःचा विचार करतात, दुसऱ्याचा विचार बिलकुल करत नाही। तर असं करू नये, दुसऱ्याचा सुद्धा विचार केला पाहिजे। कोणी संकटामध्ये असेल तर त्याला नक्की मदत केली पाहिजे। ज्यावेळेस आपण संकटामध्ये मदत करतो ना, ती केलेली मदत कधीच कोणी विसरत नाही, जरी दुश्मन असला तरी। हे सर्व नियम होते, ह्या सर्व टिप्स होत्या आपलं मन शांत ठेवण्यासाठी, मन एकाग्र करण्यासाठी, आयुष्य जगत असताना सुखी जीवन जगण्यासाठी। तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते। पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।